हे मॉम टू बी, प्रेग्नन्सीमध्ये कोल्ड आणि कफ झाला आहे का? डोंट वरी, सेफ आयुर्वेदिक उपायांनी तुम्ही आराम मिळवू शकता. पण सर्वात महत्त्वाचं, मेडिसिन डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय घेऊ नका. फर्स्ट, स्टीम इनहेलेशन म्हणजेच गरम वाफ घ्या. त्यामुळे कंजेशन कमी होतं आणि श्वास घ्यायला सोपं जातं. सेकंड, वॉर्म फ्लुइड्स म्हणजेच गरम पाणी, सूप, जिंजर तुलसी टी ह्या गोष्टी थ्रोट्सला आराम देतात. थर्ड, हनी आणि वॉर्म वॉटर खोकल्यासाठी बेस्ट नॅचरल रेमेडी आहे. फोर्थ, गूळ, हळद, गरम दूध रात्री झोपताना प्या, थ्रोटसाठी उत्तम आहे. फिफ्थ, तुळस आणि आल्याचा रस, थोडं मध घालून घ्या, यामुळे इम्युनिटी वाढते. चला, सर्दी खोकला साधारण 7-10 दिवसात ठीक होतो, पण हाय फीवर किंवा श्वास घेण्यास त्रास झाला असेल तर डॉक्टरांकडे नक्की जा. स्टे वॉर्म, स्टे हेल्दी. थँक्यू.